सबस्क्राइब करा मनीष रेसिपी या मराठी कुकिंग चॅनल। लाल बटन दाबून आणि जे बेलचा आयकॉन दिसते त्याला प्रेस करा। हे दोन्ही ग्रे कलरचं झाल्यावर तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल। तुम्ही माझी एकही रेसिपी मिस नाही करणार। तर आज इथे मी झटपट आणि पटकन बनणारं रसरशीत असं उपवासाचं लिंबाचं लोणचं इथे करून दाखवणार आहे। परत एकदा आता माझी आई ही रेसिपी करून दाखवणार आहे आणि उपवासासाठी हे लोणचं तुम्ही करून खाऊ शकता। ज्यांच्या घराच्या ठिकाणी ऊन वगैरे येत नसेल त्यांना हे इन्स्टंट लिंबाचं लोणचं करून तुम्ही साठवून ठेवू शकता आणि कधी पण खाऊ शकता। तर रेसिपी आपण चालू करूया। पाव किलो लिंबू इथं घेतलेले आहे आणि लिंबू आणताना तुम्हाला असे कागदी लिंब आणायचे आहे। जसं कागदी लिंब म्हणजे त्याचं साल एकदम पातळ असतं, जाड सालाचं लिंबू तुम्हाला इथे घ्यायचं नाही आहे। आणि हे लिंबू आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे। आपल्याला सगळे लिंबू असे चोळून स्वच्छ धुवायचे आहे। तर लिंबू आता इथे मी धुवून घेणार आहे आणि गुळामध्ये आपल्याला हे लोणचं करायचं आहे। तर लिंबू इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहे। आता त्याला सुकवून घेणार आहे, स्वच्छ ड्राय करून घेणार आहे। बिलकुल याच्यामध्ये पाणी राहिले नाही पाहिजे, अशा पद्धतीने हे लिंबू पूर्ण तुम्ही सुकवून घ्यायचे आहे। पेपर नॅपकिनने पुसून घेऊ शकता किंवा तुम्ही किचन टॉवेलने पण याला पुसून घेऊ शकता स्वच्छ। तर आता लिंबू इथे सगळे कोरडे करून घेणार आहे मी। लिंबू इथे कोरडे करून ठेवलेले आहे आणि आता लिंबू आपण चिरून घेऊया। त्याचबरोबर इथे एक ट्रिक दाखवणार आहे बिया काढण्याची। बिया काढायला भरपूर त्रास होतो लिंबाच्या। एका लिंबाच्या 8 फोडी अशा इथे करून घेणार आहे। तुम्हाला जेवढ्या फोडी किंवा जेवढी मोठी फोड हवी असेल तशा आकाराची तुम्ही इथे लिंबाच्या फोडी करून घ्यायच्या आहे। तर अशा प्रकारे आता हे छोट्या लिंबाच्या फोडी इथे आम्ही करून घेणार आहे। आणि लिंबाच्या बिया काढण्यासाठी सोपी पद्धत आहे। ही टूथपिक जी आहे, फ्रेश टूथपिक घ्यायची आहे आणि त्यातून असे लिंबाचे बिया त्याने सहज निघून जातात आणि पटकन ही बिया काढण्याची प्रोसेस खूप लवकर होऊन जाते। खोलपर्यंत ज्या बिया असतात त्या पण याच्यात निघून जातात पूर्ण टूथपिकने। तरी खूप सोपी आयडिया आहे टूथपिक वापरून लिंबाच्या बिया काढण्याची। एकदा तुम्ही नक्की जेव्हा हे लोणचं बनवाल तेव्हा ट्राय करून बघा। तर अशा प्रकारे आता हे सगळ्या बिया इथे आता आई काढून घेणार आहे। व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला, जी खोलमध्ये बी पण गेलेली असते ती पण सहज याने निघून येते। तर अशा प्रकारे सगळ्या लिंबातल्या बिया आता काढून झालेल्या आहे। लोणचं बनवायला आपण चालू करूया आता। त्यासाठी ह्या लिंबाच्या फोडी आता आपल्याला शिजवून घ्यायचे आहे आणि कागदी लिंब असल्यामुळे सहज ही फोड याची नरम पडते। जर तुम्हाला लिंबू कापून नसतील उकडायचे तर तुम्ही कापून अख्खे उकडू शकता। सोबतच गूळ घेतलेला आहे आणि सेंधे मीठ इथे वापरणार आहे, नॉर्मल मीठ इथे वापरणार नाही। उपवासाचं लोणचं असल्यामुळे आणि टेस्ट पण याला छान येते। आणि सोबतच लाल तिखट वापरणार आहे। तर लिंबाच्या सगळ्या फोडी आता इथे कुकरच्या एका डब्यामध्ये काढून घेतलेल्या आहे आणि याला आता आपल्याला कुकरमध्ये शिजवत ठेवायचं आहे। जर तुम्हाला फोडी करून नसेल उकळायचं तर तुम्ही अख्खे लिंबू पण उकडू शकता। नंतर कापण्यासाठी मग शक्यतो कापण्यासाठी नंतर जेव्हा उकडल्यानंतर त्याच्या फोडी नीट कापल्या जात नाही, त्यामुळे इथे फोडी करूनच आम्ही इथे 2 ते 3 शिट्ट्या इथे काढून घेणार आहे। तर आता हाय फ्लेमवर इथे आता लिंबाच्या इथे फोडींच्या शिट्ट्या काढून घेणार आहे। 2-3 शिट्ट्या झाल्यानंतर आता लिंबू पूर्ण व्यवस्थित शिजलेले आहे आणि त्याचेच पाणी सुटलेलं आहे। बिलकुल आपण झाकण ठेवली होती, त्याच्यावर उघडं ठेवला नव्हता तो डब्बा। तर आता लिंबाचं पाणी त्याला सुटलेलं आहे, ते पाणी आपल्याला वापरायचं आहे याच्यात। आणि पूर्ण फोडी व्यवस्थित उकडल्या गेलेल्या आहे, शिजल्या गेलेल्या आहे। त्याचबरोबर त्याचं जे आतला गर आहे तो पण असा गळून पडलेला नाही आहे। तर समप्रमाण घ्यायचं आहे लिंबाच्या फोडी, जेवढा आहे तेवढा गूळ इथे चिरून ठेवलेला आहे आणि गरम फोडी त्या पाण्यासहित लिंबाच्या सुटलेल्या पाण्यासहित त्या गुळामध्ये इथे टाकून घेतलेलं आहे। आणि तिखट याच्यात तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही तिखट घालून घ्यायचं आहे। याच्यात तिखट 2-3 मोठे चमचे इथे घालून घेणार आहे, पोह्याचे चमचे। कारण आणि हे तिखट वापरायचं आहे ते रोजच्या वापरल्या जाणाऱ्या मसाल्याच्या डब्याचं नाही वापरायचं आहे। वरती आपण जे भरून ठेवतो वर्षभरासाठी त्यातून वापरायचं आहे हे तिखट, कारण हे उपवासाचं लोणचं आहे। त्याचबरोबर सेंधे मीठ इथे घालून घ्यायचं आहे 2 ते 3 चमचे। चवीनुसार तुम्ही मीठ याच्यात घालून घ्यायचं आहे आणि आता हे पूर्ण व्यवस्थित नीट मिक्स करून घ्यायचं आहे। याला आता ॲटोमॅटिकच पाणी सुटतं। ह्या वेळेला तुम्हाला परत जर तुम्हाला कढईमध्ये टाकून किंवा पॅनमध्ये टाकून तुम्हाला थोडंसं शिजवून घ्यायचं असेल तर तुम्ही परत शिजवून घेऊ शकता। गरज पण मला आवश्यकता वाटत नाही, त्यामुळे इथे मी शिजवून घेणार नाही आम्ही। तर त्याला सगळं मिक्स करताच पाणी सुटत चाललेलं आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये। आणि गूळ याच्यात नंतर पूर्ण मेल्ट होऊन जातो 2-3 तासामध्ये आणि इन्स्टंट लोणचं तुमचं कलर किती छान सुटलेला आहे, लाल तिखटाचा आहे, घरचं लाल तिखट वापरलेलं आहे। आणि याला जर तुम्हाला चटपटीत लोणचं किंवा पाचक, चटपटीत तर हे आहेच लोणचं, पण याला पाचक जर तुम्हाला करायचं असेल तर यामध्ये तुम्ही जिरेपूड घालायची आहे, काळं मीठ घालायचं आहे आणि ओव्याची पूड याच्यात घालायची आहे। हे लोणचं पूर्ण पौष्टिक आणि पाचक बनून जातं। मला आईने सांगितलेले आहे की ही रेसिपी आपण
उपवासाची करतो आहे, त्यामुळे काही काही जण जिरे खात नाही म्हणून आपण जिरे वापरलेले नाही आहे. पण पाचक लोणचं पण आता आई इथे करणार आहे. याच्यामध्ये ओवा पूड, जिरे पूड आणि काळं मीठ घातल्यानंतर हे लोणचं पाचक होऊन जातं. तर लिंबाचं लोणचं आता एकदम मस्त बनवून तयार झालेलं आहे. फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये ही प्रोसेस आपली लिंबाच्या लोणच्याची बनवून तयार होते. आणि उपवासासाठी हे लोणचं आहे. उपवासाला तुम्ही साबुदाण्याच्या खिचडीसोबत, साबुदाणा वड्यासोबत, भगरीसोबत हे तोंडी लावू शकता लोणचं. आणि किती रसरशीत रस त्याला सुटलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि रंग पण याचा खूप छान आलेला आहे. तर आता हे लोणचं तुम्ही साठवून ठेवू शकता आणि बऱ्याच महिने याला तुम्ही खाऊ शकता. तर लिंबाच्या लोणच्याची उपवासाची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? झटपट आणि पटकन बनणारी ही रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि मनीज रेसिपी मराठी कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या एक छानशा नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.